चार्ल्स शोभराज नाम तो सुना ही होगा। अख्खं जगभरात काल आपण पाहतोय की जगभरात कालपासून या चार्ल्स शोभराजचं नाव जे आहे ते पुन्हा चर्चेत आलंय। आपण पाहिलं तर चार्ल्स शोभराज हा बिकिनी किलर, सिरियल किलर तसंच पिटलिक किलर म्हणून ओळखला जातो। किलर मॅन म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं आणि काल त्याची नेपाळच्या तुरुंगातून सुटका केली जाते। नेपाळच्या तसंच न्यायालयानं त्याची सुटका करावी असे आदेश दिलेत आणि त्यानंतर चार्ल्स शोभराज हे नाव पुन्हा चर्चेत आलंय। मी आता आहे गोव्यातल्या पणजीजवळ जे परवरी भाग आहे त्या परवरी भागामध्ये एक हॉटेल आहे ओ कोकेरो। तुम्ही बघू शकता इकडं पहिल्यांदा तुम्ही पाहिलं असेल की ओ कोकेरो हॉटेल आहे ते हेच आहे। जेव्हा चार्ल्सला इकडे पकडण्यात आलं होतं एक सापळा केला होता आणि नाट्यमयरित्या या चार्ल्सला पकडलं होतं ते हॉटेल म्हणजे हेच हॉटेल आहे आणि आज काळानुरूप ते हॉटेल बदललेलं आहे। जवळपास 1986 ला 6 एप्रिल 1986 ला चार्ल्सला इथे पकडलं होतं तेच हे हॉटेल आहे। ते हॉटेल कसं बदललंय आणि नेमकं इथं काय काय घडामोडी झाली होती ते आपण या आजच्या फेसबुकच्या लाईव्ह मध्ये बघणार आहोत। तर नमस्कार, मी संघवी राजवर्धन, गोमंतक डिजिटल मध्ये तुमचं मनापासून स्वागत। चार्ल्स शोभराज हा जो गुन्हेगार आहे म्हणजे अख्ख्या जगात त्याचं नाव 70 आणि 80च्या दशकात घेतलं जात होतं आणि जवळपास 9 देशांचे पोलीस आहेत ते त्याच्या मागावरती होते। भारत असेल, नेपाळ असेल, थायलंड असेल, तर या सगळ्या मध्ये त्याचं सगळे जे पोलीस होते ते त्याच्या मागावरती होते आणि आपण पाहिलं तर त्यानं जो गुन्हा केलाय तो म्हणजे खूप विचित्र आहे। त्यावेळेचा तो सिरियल किलर म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं। पहिल्यांदा मैत्री करायची, नंतर त्यांना ड्रग्ज पुरवायचे म्हणजे नशा करायला भाग पाडायचं आणि त्यानंतर त्यांच्यावरती बलात्कार करायचे, त्यांची लूट करायची, त्यांच्याकडे असणारे पैसे काढून घ्यायचे आणि आपण तिथून पळ काढायचा, त्याचा मर्डर करायचा त्याआधी। तर हे सगळं तो चार्ल्स करत होता आणि जवळपास 9-10 देशांमध्ये त्याने अशा पद्धतीचे गुन्हे केलेले आहेत। याच्यासोबतच त्याने चोरी केलेली आहे, लूटमार केलेली आहेत आणि अशा अनेक गुन्हे जवळपास 24हून अधिक गुन्हे त्याच्यावरती नोंद आहेत आणि त्यामुळे बऱ्याच देशातली लोक पोलीस होते तर त्याच्या मागावरती होते आणि बऱ्याच जेलमधून म्हणजे आपण पाहिलं तर तिहारच्या जेलमधून सुद्धा तो पळून गेला होता। तर जेलमधून पळून जाणं ही सुद्धा एक त्याची खासियत होती। आता आपण ज्या हॉटेलमध्ये आहोत ओ कोकेरो हॉटेल जे परवरीमध्ये आहे, तर इथला माहोल आपण बघितला तर सुंदर हॉटेल आहे म्हणजे हे पूर्वीचं बांधकाम आपल्याला पाहायला मिळतंय। थोडंफार रिनोव्हेशन केलेलं आहे। जवळपास हा 20-25 वर्षाचा जो काही इकडं जे अटायर होतं ते सगळं चेंज झालेलं आहे, पण थोडं आपण जे कौलारू म्हणू जसं गोव्यात पहिली घरं होती कौलारू घरं, तर त्याचं एक हे मूळ जे हॉटेलचं आहे ते आपल्याला इकडे पाहायला मिळतंय। आपण बघू शकतो की आजही पर्यटक मोठ्या संख्येनं या हॉटेलमध्ये येतात। तेव्हा सुद्धा या हॉटेलची खासियत म्हणजे अनेक देशी विदेशी पर्यटक आहेत ते या हॉटेलमध्ये यायचे। या हॉटेलचं एक फेमस डिश होती चिकन कॅफ्रियली म्हणून, तर ती चार्ल्स शोभराजला आवडायची आणि तो खाण्यासाठी, ती खास खाण्यासाठी म्हणून या हॉटेलमध्ये यायचा। आपण हे हॉटेल नेमकं कसं आहे ते बघूयात, चला। जे मूळ बांधकाम आहे ते तसंच आहे, थोडंफार रिनोव्हेशन वगैरे केलेलं आहे। काळानुरूप बदललेलं हे हॉटेल आहे जिकडे चार्ल्सनं त्याचे काही क्षण इकडे घालवले होते। हे हॉटेल आता ध्यानात सुद्धा येणार नाही की कशा पद्धतीनं या ठिकाणी ती घडामोड झाली असेल किंवा या ठिकाणी जो क्षण होता जेव्हा त्यांना पकडण्यात आलं आणि ते नाट्य इकडं सगळं घडलं त्यावेळची वेळ कशी असेल हे आता मी या फेसबुकच्या लाईव्हच्या माध्यमातून तुम्हाला सांगते। मी जेव्हा या हॉटेलमध्ये आले तेव्हा एक वेगळा माहोल इथे पाहायला मिळाला। त्यावेळचं हॉटेल कसं असेल आणि त्यावेळी कशा पद्धतीनं कोण कुठे कसं गेलं असेल आणि त्या शोभराजला, चार्ल्स शोभराजला त्यांनी पकडलं असेल हे आपल्याला इकडे लक्षात येतं एकंदरीत।
आपण इकडे येऊयात. आता ख्रिसमसचं थोडं वातावरण तयार होतंय, त्यामुळं या हॉटेलला लाइटनिंग वगैरे करण्यात येते. महत्वाचं म्हणजे हे पण जो हॉटेलचा हा ज्या आत्ता भागात मी उभारलेली आहे तो सुद्धा हॉटेलचा मूळ भाग आहे. आणि आपण पाहिलं तर हे हॉटेलचे मालक आहेत त्यावेळचे, ज्यांच्या मदतीनंच चार्ल्स शोभराजला पकडण्यात यश आलं होतं मुंबई पोलिसांना. हे आहेत सिनियर गिलिस. यांनीच पोलिसांना कॉन्टॅक्ट केला आणि पोलिसांची संलग्न राहून त्यांनी चार्ल्स बद्दलची माहिती आहे ती पोलिसांना दिली होती आणि त्यानंतर नाट्यमय सापळा रचला गेला आणि यामध्ये चार्ल्स पकडला गेला. आपण इकडे बघू शकतो की क्रिमिनल, डिझाईन ऑफ अ क्रिमिनल म्हणून चार्ल्सचा एक जुना फोटो आहे जो आपल्याला इकडे पाहायला मिळतोय. त्याच्यावरती एक मेसेज आहे, मी वाचून दाखवते तुम्हाला. द रिलेटिव्ह डॉन ऑफ ओ कोकेरो चार्ल्स Gurmukh Sobhraj is I am mortalized not only on the memory of the high and mighty of India, but become a celebrity for all the wrong reason too. Charles was a celebrity criminal and he reveled in his fate and his disaster profound. Charles was caught right here while he was feasting over the delicious famous चिकन कॅफ्रेल. हे चिकन कॅफ्रेल आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. ही डिश काय होती त्यावेळी सुद्धा. आता आपण बघूयात की चार्ल्सला ज्या पद्धतीनं पकडलं गेलं, म्हणजे तो घटनाक्रम कसा आहे तो सुद्धा या हॉटेलमध्ये एका फोटो फ्रेम मध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. तर सुरुवातीला बघूया की या हॉटेलमध्ये म्हणजे त्या काळी फोन होते जे इंटरनॅशनल कॉल इकडे यायचे आणि त्या कॉलसाठी चार्ल्स या हॉटेलमध्ये थांबायचा. तर आपण बघू शकतो की गुगलवरती तो सर्च वगैरे करायचा. डिस्पाइट बिंग ऑन द रन, चार्ल्स जस्ट कुड नॉट रेसिस्ट दिस डिलिशियस टेम्पटेशन. ही पहिली फ्रेम आहे, तो इकडे बसायचा. दुसरी फ्रेम आपण बघूया की ज्यावेळी म्हणजे आफ्टर 3 years लॉंग वेट अ सस्पेन्शियस कॅट ड्रॉज अप अलॉंग द पेमेंट ऑफ द रेस्टॉरंट ॲट 9:45 PM. तर त्यावेळेला ज्या पद्धतीनं कार असायची किंवा पकडलं गेलं त्याला त्यावेळेचा माहोल कसा असेल तर हे सगळं ह्या फोटोमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. चार्ल्सची महत्वाची त्याची गोष्ट म्हणजे की महिलांसोबत त्याचे असणारे संबंध. तर तो इथं ते एन्जॉय करायचा ते सुद्धा आपल्याला इकडे पाहायला मिळतंय. आणि त्यानंतर पुढची फ्रेम इथे आहे ती म्हणजे चार्ल्स त्याला वाईन आवडायची आणि त्याचबरोबर चिकन कॅफ्रेल आवडायचं आणि ते खाण्यासाठी तो तिथे बसायचा. त्याच्या मीटिंग्स व्हायच्या आणि याच दरम्यान 3 एप्रिल ते 6 एप्रिल या दरम्यान पोलिसांनी त्याचा माग घेतला होता आणि त्याच्यावरती साध्या वेशात म्हणजे वेषांतर करून पोलिसांनी त्याला घेरलं होतं आणि त्याची हालचाल त्याच्यावरती लक्ष ठेवलं होतं. आपण बघू शकतो. इकडे आपण बघू शकतो यू आर ब्लडी चार्ली, डोंट यू रिमेंबर आय अरेस्टेड यू इयर एगो, गेट अप अँड कम विथ मी. हे जेव्हा पोलिसांचं ही लाईन आहे त्यावेळीची की चार्ल्सला अटक करतानाची ही वेळ किंवा हा क्षण आहे तो अशा पद्धतीने इकडे रेखाटलेला आहे. गेट अप चार्ली, यू मस्ट बी मिस्टेकन, आय एम नॉट चार्ली असं संभाषण त्यांच्यामध्ये झालं. आणि तेव्हा आपण पाहतो की जे ऑफिसर्स होते त्यांनी चार्ल्सला पकडलं आणि त्याला मग जेलमध्ये नेण्यात आलं. त्यावेळेचा ही मुवमेंट आहे तिकडे आपल्याला पाहायला मिळते. त्याला अक्षरशः दोरखंडांनी बांधलं होतं आणि त्यावेळेला त्याच्याकडे पिस्टॉल सुद्धा होतं. म्हणजे चार्ल्सकडे त्याच्या स्वतःच्या सेफ्टीसाठी एक गन होती आणि ती सुद्धा काढून घेतली गेली आणि त्याला दोरखंडानं बांधलं गेलं आणि गाडीत घातलं गेलं आणि त्याला मग जेलमध्ये नेण्यात आलं. तर अशा पद्धतीनं चिकन कॅफ्रेल हे त्याचा आवडती जी डिश आहे या हॉटेलमधली, तो खाण्यासाठी तो या हॉटेलमध्ये आला आणि तो सापडला. तर चिकन कॅफ्रेल ही डिश त्याच्यासाठी एका दृष्टीनं
म्हणजे बाधक ठरली असं आपण म्हणू. आपल्यासोबत या हॉटेलचे मॅनेजर आहेत जॉन. आपण त्यांच्याशी बातचीत करूया नेमकं कशा पद्धतीनं इकडं तो सीन झाला होता. सर, आपका स्वागत है गोमंतक में. थैंक यू। यहाँ पे अब चाल शोभराज को 1986 में यहाँ पे पकड़ा गया था और यहाँ पे जो माहौल था आपने अभी बोला, तो हमारे दर्शकों को भी ये बताएं उस वक्त क्या हुआ था और अभी इस होटल में क्या लग रहा है. मतलब यहाँ पे पोस्टर्स है सभी, वहाँ पे स्टैचू एक है, तो क्या लग रहा है. See, this is the place basically the Charles Sobhraj was caught. A lot of people come here just to see the famous criminal where he was caught. The story goes basically is that Charles used to come here to make international calls. This was one of the famous places where you could get fastest dialing international calls. And whenever he came, he used to love to eat a chicken kafrial, which was made by our chef. Inspector Zinde was a very sharp man. When he made his research, he found that he will one day come here. So somehow they planned, they were camping here for about 7 to 8 days. In the evenings around about 6:30, when he came in his Fiat car, the police were disguised. They came and they caught him. The staff also helped him out to tie him up and take him. So whenever people come here, they come with the intention, they come here just want to see the place, how the food place looks like. And this is a place where basically the first chicken kafrial is been made. It's a different kafrial than the other people. It's a beautiful dish where people come and really enjoy it. Even we have got other food like the seafood, we've got multi-cuisine and all. But Agoan food is very famous here and people have to come in this place. Thank you. आप तो आपने बोला कि आप नए हो यहाँ पे मैनेजर करके, तो मुझे ये बताया कि जब चार्ल्स यहाँ आता था तो किससे कोई होते थे, कोई मूवमेंट होता था यहाँ पे, तो आपको कुछ बताया जाता है, ऐसा कुछ है जो हमारे साथ आप शेयर करना चाहते हैं. मतलब वहाँ वो यहाँ पे रहता था तो कैसा ट्रीट उसको मिलता था या फिर. No, what happens is that Charles, because he used to come on regular basis, he was getting a very special treatment because most of the waiters and the owner knew him. So that must have really helped out the Bombay police to nab him up. So that was one big advantage when they tried to get this person. आपने बताया, लेकिन फिर भी जब पुलिस यहाँ आए थे उनको पकड़ने के लिए, तो आपके जो ओनर थे गिलेस, तो उन्होंने क्या किया था, उस वक्त का क्या मूवमेंट था, आपको क्या याद है. They say there was a wedding that was going on when Charles came and sat on the table. There was music that was going on, and during that time, all of a sudden, this thing happened. I think so. The owner at that time, was kept informed about the development. That if at all he comes, we would be arresting him. So I think so. There was a lot of cooperation between the owner and the Bombay police. That was really happened. Now, in the memory of Inspector Zinde, we have designed a nice Zinde platter because he's a Maharashtrian. It's a chicken platter. We have dedicated to him. We'll show you the picture of this Zinde platter. And whenever people come and ask us, we tell that Charles Sobhraj had been caught by Zinde, but I think so. We also give a lot of importance to Inspector Zinde for its instrumental in nabbing the famous criminal. Yeah. So I think so. We should give one dish for him, and we have dedicated one full platter where people come and relish the Zinde platter. It's a tandoori platter. Okay, in his memory. Okay, thank you. वेलकम. तर आपण पाहिलं की चार्ल्स शोभराजला जी चिकन कॅफ्रियली ही डिश आवडायची, पण त्याचबरोबर ज्यांनी म्हणजे सापळा रचून एक नाट्यमयरित्या एक इकडं चार्ल्सला पकडण्यासाठी जे नाट्य तयार केलं किंवा ज्या पद्धतीने सापळा रचला, ते मधुकर झेंडे मुंबईचे पोलीस निरीक्षक त्यावेळेचे, तर त्यांच्यासाठी सुद्धा या हॉटेलनी एक डिश आहे ती त्यांच्यासाठी बनवलेली आहे आणि खास कर ती त्यांच्यासाठी ठेवलेली आहे. त्यांना त्यांनी त्याचं नाव दिलेलं आहे झेंडे म्हणून. सो ते आपल्याला यांच्याकडून ऐकायला मिळालं.
आता आपण पाहूयात की चिकन कॅफ्रियल ही जी डिश होती जी चार्ल्स शोभराजला आवडायची ती नेमकी कशी होती, कशा पद्धतीने होती ती मी तुम्हाला दाखवते. झिंडे प्लॅटर. ओके. इसमें महाराष्ट्रियन कोई है फूड में ऐड? चिकन कॅफ्रियल. आपण बघू शकतो की हे चिकन कॅफ्रियल आहे जे चार्ल्स शोभराजला आवडायचं आणि हे खाण्यासाठी तो इथे यायचा. तर खास स्पेशली आत्ताही त्यांच्याकडे ती डिश बनतेय आणि ती खास त्यांनी आपल्याला इकडे दाखवलेली आहे. दुसरं म्हणजे की झेंडे प्लॅटर हे आपण बघितलं तरी एक थाळी आपल्याला इकडे दिसते, जी थाळी जे आपले पोलीस निरीक्षक होते मुंबईचे त्यांच्यासाठी ही खास त्यांनी तयार केलेली आहे त्यांच्या नावाची, झेंडे प्लॅटर म्हणून. तर एकंदरीत आपण ही डिश पाहिली. याच डिश साठी चार्ल्स शोभराज जो आहे तो या हॉटेलमध्ये आला होता आणि तो नेहमी यायचा. तसंच फोन कॉल साठी तो या हॉटेलमध्ये यायचा आणि त्याच्यामुळे तो इकडे इझिली असं आपल्याला म्हणता येणार नाही, कारण त्यावेळची काय सिच्युएशन असेल ती मधुकर झेंडे आणि त्यांच्या सहकाऱ्यांना माहीत असेल नेमकी त्यावेळची काय सिच्युएशन होती. आपण त्या संदर्भात सुद्धा एक व्हिडिओ करणार आहोत आणि तो व्हिडिओ सुद्धा तुम्हाला म्हणजे कशा पद्धतीनं ते झालं हे सुद्धा पाहता येणार आहे. आपण या साईडला जाऊयात. तिकडे चार्ल्स शोभराजचा जो स्टॅच्यू आहे तो आपल्याला तिकडे पाहायला मिळतो. तर हे जुनं ढाच्याचं हॉटेल आपण पाहिलं, जुन्या पद्धतीचं बांधकाम, आणि हे आहे ते नवीन आहे आत्ताचं. अवघ्या 2 दिवसांवर ख्रिसमस आहे, त्या निमित्तानं इकडे सजावट सुद्धा केलेली पाहायला मिळते. समोर तुम्ही बघताय तो आहे चार्ल्स शोभराज यांचा पुतळा. याच्या आधी याच ठिकाणी बैठ्या स्वरूपात हा पुतळा होता तो ठेवला होता आणि तो काढल्यानंतर त्यांनी आता हा स्टँडिंग मधला जो पुतळा आहे, स्टँडिंग स्टॅच्यू मधला, तर तो आपल्याला इकडे पाहायला मिळतो. आणि याच्यासोबत इथं आपल्याला पाहायला मिळतंय ते म्हणजे मधुकर झेंडे जे आहेत पोलीस निरीक्षक ज्यांनी चार्ल्सला पकडलं, तर त्यांचं इकडे लेटर आहे. त्यांचं त्या दिवशी त्यांनी इथे काय पाहिलं ते त्यांनी इकडे लिहिलेलं आहे. 3 एप्रिल ते 6 एप्रिल या दरम्यान ते या रेस्टॉरंटमध्ये होते आणि शोभराज इथं असायचा त्यावेळेला कशा पद्धतीनं त्याच्यावरती वॉच ठेवलं गेलं आणि त्याला कसं पकडलं ते सगळं त्यांनी इथं लिहिलेलं आहे. त्यांची साईन सुद्धा आपल्याला इकडे पाहायला मिळते. त्याच पद्धतीनं आणखी इकडे त्यावेळच्या पेपरमध्ये ज्या बातम्या गेल्या म्हणजे अक्षरशः आपण पाहू शकतो की गोवा पोलिसांना सुद्धा मुंबई पोलिसांनी काही चाहूल लागू दिली नव्हती, कारण चार्ल्स शोभराजला व्यवस्थित पकडायचं होतं आणि त्याच्यामध्ये त्याला कुठेही काही इजा होऊ नये किंवा ती गोष्ट कुठे फुटू नये या अर्थाने गोवा पोलिसांपासून ही गोष्ट मुंबई पोलिसांनी लपवली होती आणि स्वतः त्यांनी इथे येऊन ही गोष्ट त्या चार्ल्स शोभराजला पकडलं होतं. तर द आफ्टरनून डिस्पॅच अँड कुरिअर हा एक आपल्याला कटआउट पेपरचा इकडे दिसतोय आणि त्यावेळेचं बातमी आपल्याला इकडे पाहायला मिळते. बघू शकतो आपण 6 एप्रिलला त्याला पकडलंय. बॉम्बे मंडे एप्रिल 7, 1986 द आफ्टरनून या पेपरचं हे कटआउट इकडे लावलेलं आहे. बॉम्बे कॉप्स मधु झेंडे अँड गो डू इट अगेन शोभराज नॅब इन गोवा असं आहे. तर त्यावेळेचं हे आर्टिकल इथे सुद्धा लावण्यात आले. असे 2-3 आर्टिकल या हॉटेलमध्ये आता आपल्याला पाहायला मिळतात. तर एकंदरीत पाहिलं तर बिकिनी किलर म्हणून ज्याला ओळखलं जातो तो चार्ल्स शोभराज याला काल नेपाळच्या तुरुंगातून त्याची सुटका करण्याचे आदेश दिलेत आणि त्यानुसार त्याच्यावरती आता प्रोसेस सगळी होतीये. त्यानंतर भारताच्या बाहेर त्याला म्हणजे बेहद्द त्याला करावं अशी चर्चा होतीये किंवा
तो आता तुरुंगातून बाहेर आलेला आहे. तुरुंगातून बाहेर येताना त्याने कोणत्या विचारांनी तो आलेला आहे, की भविष्यात तो आणखी काही करेल का, किंवा त्याची आता कोणती मानसिकता आहे याच्यावरती सुद्धा विचार सध्या होतोय. आणि त्यानंतर त्याचं पुढचं भविष्य काय असणार आहे हे सगळं आता या प्रोसेसमध्ये आपल्याला कळणार आहे. कॅमेरा पर्सन राज बोरभाटकर सह मी संघवी राजवर्धन, गोवा.